का चोळणार माहिती का? याजक पायरी जर चढेल ना तर याजकाची नग्नता सुद्धा दिसायला नाही पाहिजे, इतका लांबलचक जगा त्याला घालायला लागत होता, लांब अगदी पायापर्यंत. आता तो जगा जो आहे ना, ते तुमचं नख सुद्धा दिसायला नाही पाहिजे. आणि आतमध्ये चोळणा घालायचा का? पायरीने नग्नता बघू नये, पायरीने सुद्धा नग्नता बघू नये. म्हणजे मंदिराची पवित्रता एवढी होती की पायरीनं सुद्धा याजकाच्या पायाची आणि कुठल्याच अंगाची नग्नता बघू नये, एवढा देव पवित्र आहे. मग आता स्टेजवरती काय आहे? खुल्लम खुल्ला शरीराचं प्रदर्शन आहे आणि त्याला कोणी आक्षेप घेऊ शकत नाही, कोणीच आक्षेप घेऊ शकत नाही आणि ते चालू आहे. आणि ते करता करता क्वायरमध्ये असणारे विवाहित असू द्या अविवाहित असू द्या, एकमेकाशी त्यांचे शरीर संबंध चालू आहेत, असं बायबल सांगतं बरं का? असं बायबल सांगतं. ती तेव्हाच्या काळात घडलेलं आहे. तम्मुजा नावाच्या मूर्तीची उपासना आणि या स्त्रिया ते सर्रासपणे करत आहेत, सर्रासपणे करत आहेत. व्यभिचार स्टाईल झालेली आहे. त्यांना वाटतं की नाही, जगाची ती गरज आहे, आम्हाला शारीरिक भावना आहेत. एक गोष्ट सांगू का तुम्हाला? ज्याला शारीरिक भावना आहे त्यांनी स्टेज चढू नये. जर तुमच्या फिलिंग्स एवढ्या स्ट्रॉंग आहेत, जर तुमच्या वासना एवढ्या स्ट्रॉंग आहेत, तर त्या व्यक्तीनं परमेश्वराच्या वेदीवरती चढता कामा नये. का? अहो, करू बुडून जाईल ना. ज्याच्यासाठी आमची एवढी मेहनत आहे. स्मरणा या ठिकाणच्या मंडळीचं वैशिष्ट्य काय? प्रभू कौतुकाची थाप देतो. का? कारण त्या चर्चची पवित्रता त्या चर्चनी जपलेली आहे. yes. शुद्धता जपलेली आहे. चर्चनं शुद्धता जपावी. मुलींनो, स्त्रियांनो, भावांनो, बहिणींनो, लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही परमेश्वराच्या घरामध्ये येता त्यावेळेस तुमच्या भावनेवरती तुमचं नियंत्रण असलं पाहिजे. yes. भावनेवरती नियंत्रण असलं पाहिजे. दावीद देवाच्या हृदयासारखा आहे, तो म्हणतो माझ्या हृदयासारखा आहे, पण थोडीशी वासना थोडीशी भावना दावीदाला देवाच्या मनातनं उतरून टाकते. मनातनं तो उतरून गेला, मनातनं उतरतो. लक्षात ठेवा, मंदिर बांधायचं पण दावीदाकडनं नाही बांधून घेतलं. तो म्हटला रक्तपात झाला. मग काय शलमोनानं नाही, शलमोनानं रक्तपात केला नाही का? त्याने कशा लढाया लढल्या? त्याने पण रक्तपात केलंय. पण कोणत्या रक्तपाताविषयी बोलतो? त्या बाईला त्यानं खिडकीतनं पाहिलं आणि मग तिला घरामध्ये आणलं, त्या तिच्या नवऱ्याचा खून त्यानं केला, ते रक्तपात. त्या नवऱ्याची बायको त्यानं आणली आणि तिच्याबरोबर त्यानं विचार केला, हा रक्तपात त्यानं केला. आज बऱ्याच मंडळांमध्ये या गोष्टी उघड उघड चालू आहेत, एकदम फ्रीली मोकळं आणि मोकळेपणानं चालू आहेत. त्याच्यामध्ये कोणी ऑब्जेक्शन पण घेत नाही आहे आणि माहिती पण असतं आणि आम्ही चर्चा पण करतो, याचं त्याच्याशी बरं का, त्याचं त्याच्याशी बरं का. आणि सांगताना सुद्धा बोलणाऱ्या लोकांना आणि करणाऱ्या लोकांना दोघांना सुद्धा लाज नसते आणि अशा प्रकारचं कर्म चालू आहे. आणि तो म्हणतो मंदिर किती छान आहे, उपासना किती सुंदर आहे. इथं काय तो म्हटला? 70 वडील काय करते हो, वाच बरं वचन. 70 वडील धूप जाळत आहे. हा 11-13 त्याच्या पुढे इस्रायल घराण्याच्या वडिलातले 70 पुरुष, 70 पुरुष उभे असून, उभे असून त्याचमध्ये, त्याचमध्ये याजन्या बिन शाफान हा उभा होता, उभा होता. त्या प्रत्येक माणसाच्या हाती, प्रत्येक माणसाच्या हाती दुपाटणे होते, दुपाटणे होते. म्हणजे काय? मंडळीतला प्रत्येक जण आराधना करत आहे, 70 लोकांच्या हातामध्ये दुपाटणं आहे. म्हणजे हे चर्च इतकं भारी चर्च आहे, या मंडळीमध्ये एक सुद्धा व्यक्ती शांत नाहीये, सगळ्यांची आराधना चालू आहे. आता प्रभू या सगळ्यांच्या हातातले दुपाटणे यांची सुंदर असणारी वर्शिप तो पाहतो, परंतु देव म्हणतो नाही, मला पलीकडचं बघायचं आहे, भिंती तोड, भिंतीच्या पलीकडे बघायचं आहे. आणि भिंतीच्या पलीकडे बघतो, इकडं स्त्रिया तम्मुजाची उपासना करत आहे, वासनेची उपासना करत आहे. देवाच्या मंदिरामध्ये आल्यानंतर विचारांचं पावित्र्य सांभाळावंच लागतं. yes. मंदिर कशासाठी आहे? योग म्हणतो, मी माझ्या डोळ्याशी करार केलेला आहे, माझी नजर मी कोणाकुमारिकेवर जाऊ तरी कशी देऊ. हा करार आहे देवाच्या मंदिरामध्ये आल्यावर. काय करार आहे? एकदा वासना चर्चमध्ये शिरली की ते चर्च गरीब झालं, चीप. गरीब म्हणजे चीप. मग तुम्ही किती श्रीमंत असा, मग तुम्ही किती उच्च पदावरचे लोक असा, मुळात देवाला हे आवडतच नाही ना. असं लिहिलंय, वासना गर्भवती होती आणि पाप जन्माला येतो. म्हणजे लेकरू जन्माला येताना वासना गर्भवती होती,
आणि 1,44,000 ज्यांच्या कपाळावरती शिक्का केला आणि प्रगटीकरणाच्या पुस्तकामध्ये म्हटलं ते 1,44,000 स्वर्गामध्ये प्रवेश दिला. कारण काय? ते स्त्री संघानं मलिन झालेले म्हटलेलं आहे. म्हणजे चर्चमध्ये उपासना करताना पहिली गोष्ट तर तुम्हाला जर वाटलं ना की नाही मला माझ्या भावनेवरती कंट्रोल नाही तर सगळ्यात उत्तम मार्ग कोणता? तुम्ही लग्न करावं आणि पत्नीनं पतीला आणि पतीनं पत्नीला विश्वासू राहावं आणि तुम्ही उपासना करा. ते चर्च एकदम स्टँडर्ड चर्च आहे. पण ज्या चर्चमध्ये कुठल्याच प्रकारचं दैवी असणारा भय नसणारं चर्च आणि मोघमपणे किंवा सर्रासपणे व्यभिचार करतं असलं चर्च हे चीप चर्च आहे. ते स्मरण चर्च कधीच होऊ शकत नाही. आमचं चर्च त्याची ओळख काय असावी माहिती का? आमचं चर्च वासनेवरती विजय मिळवणारं चर्च का? तर आमच्या प्रभूला तीच आमच्याकडनं अपेक्षा आहे. आणि मंडळी शिक्षणाची गरज आहे. तुम्हाला माहिती काय? नुसतं वासनेतच नाही, या एकदा वासना जर शिरली ना मनुष्य किती पूर्णपणे त्याच्या अधीन जातो आणि कशी चर्चची व्यवस्था बिघडून जाते ते तुम्हाला याच्यातनं कळणार आहे. स्मरणा चर्च आहे ना, या चर्चच्या पाठीवरती देव कौतुकाची ताप मारतो. त्याचं कारण काय माहिती का? देवाचे सगळे नीतिनियम पाळणारं हे चर्च आहे. पुन्हा मी तुम्हाला सांगतो, चर्च एक व्यवस्था असते. जसं शाळेमध्ये शिकवतात ना कसं वागावं, जर मुलगा शाळेला गेला नाही ना तर त्याच्या वागण्यात तो नख वाढवतो, केस वाढवतो. पा त्याला एकदा शाळेत गेला ना तर त्याला ती सवय लागते, केस कापायला पाहिजे. का तर सांगितलं जातं नाही सर मारणार आहे, सांगतो नाही सरांनी बार त्याच्या. आता तर इंग्लिश शाळेमध्ये तर नावी पण ठेवलं आहे. तुमच्याकडे ठेवलं का नाही माहीत नाही, पण आमच्याकडे आहे ते सेंट जोसेफला. आणि तो नावी काय करतो माहिती, कसे बी वेडेवाकडे कापून टाकतो की जेणेकरून यांनी पुढच्या वेळेस व्यवस्थितच कापले पाहिजे. आता शाळेत नावी आहेत, चर्चमध्ये पण ठेवायला पाहिजे. व्यवस्था आहे शाळेमध्ये. बरं, शाळा शिकल्यानंतर तुम्हाला नोकरीची हमी देत नाही बरं का? कोणती शाळा सांगत नाही की तुम्ही आमच्याकडे तुमचं पोरगं घाला, गव्हर्नमेंटचा जॉब 100%. रांग लागले असते तिथं, ते हमी देत नाही. ती व्यवस्था तुम्हाला जीवनाची हमी देत नाही, पण चर्चमधली व्यवस्था तुम्हाला जीवनाची हमी देते. हे जीवनाची हमी असणारं ठिकाण आहे. मग या ठिकाणची व्यवस्था तर एकदम स्टँडर्ड असली पाहिजे. जिथं जाता तिथली व्यवस्था एवढी स्टँडर्ड आहे आणि तरी पण नोकरीची जीवनाची हमी नाही. आणि चर्च तर जीवन देणार आहे ना, जीवन देणार आहे. याची व्यवस्था कशी असली पाहिजे? मग तंबूजाची उपासना करणाऱ्या स्त्रिया मंडळीमध्ये आहेत का? वासनेच्या आहारी जाणाऱ्या मंडळी स्त्रिया त्या ठिकाणामध्ये आहे का? आणि हल्ली जर तुम्ही बघितलं ना, इतकं भयानक वातावरण झालंय. परवा पेपरला होतं, 40 वर्षाची स्त्री आणि 25 वर्षाचा मुलगा, आणि त्या बाईनं तिचा नवरा असताना त्या मुलाबरोबर त्यांचं प्रेम प्रकरण झालं आणि त्याला डाऊट आला की तिचं अजून कोणावर तरी अफेअर आहे. आणि मग तो तिच्यावर ऑब्जेक्शन घ्यायला लागला, त्याच्या नवऱ्याला तिला धमकी द्यायला लागला. आता मी तुझे माझे आणि तुझे फोटो तुझ्या नवऱ्याला पाठवतो. मग तिचं डोकं पिलं, तिने तिच्या आणखीन एका मित्राला सांगितलं आणि त्या मित्रानं याचा काटा काढला. म्हणजे किती व्यभिचार फिरायला लागलाय हो, किती व्यभिचार फिरायला लागलाय. आणि तो मंडळीपर्यंत आलेला आहे, माहीत पण नाही लोकांना. पण प्रॉब्लेम काय माहिती का? हे सगळं पाहून सुद्धा लोक डोळे झाकून बसतात आणि सगळ्या गोष्टी देवाच्या हाती सोपवतात. ते म्हणतात नाही, देव त्यांना बघून गेल, पाप करणाऱ्यांचा सर्वांसमक्ष निषेध कर असं लिहिले शास्त्रामध्ये. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, एक चोर स्वर्गामध्ये का गेला माहिती का? असं लिहिलं, त्यानं दुसऱ्या चोराचा निषेध केला. स्वर्ग राज्यात जायचं ना तर निषेध करणारी गोष्ट असली, निषिद्ध गोष्ट. तंबूजाची उपासना ही निषिद्ध गोष्ट आहे. म्हटलं नाही, ही भिंत पाड आणि बघ त्याच्या पलीकडे काय चाललेलं आहे. बरं, आता या स्त्रियांची त्यांनी मानसिकता बघितली. आता 15 आणि 16 वचनामध्ये काय लिहिलं? तो मला म्हणाला मानव पुत्रा तुला हे दिसते ना, तुला हे दिसते का? याहून अधिक अमंगळ. अजून एक अमंगळ बरं का? आता तंबूजाची उपासना आहे, त्याच्यापेक्षा एक अमंगळ काम आहे. आणि ते सगळ्या चर्चेस मध्ये बरं का? हे तर ठराविक चर्च मध्ये दिसेल, पण हे सगळ्या चर्च मध्ये काय बघा बरं तिथं. याहून अधिक अमंगळ गोष्टी तुझ्या दृष्टीस पडतील. तेव्हा त्याने मला परमेश्वराच्या मंदिराच्या आतल्या अंगणात नेले. तो पहा परमेश्वराच्या मंदिराच्या द्वारी देवडीच्या व वेदीच्या दरम्यान सुमारे 25 इसम
परमेश्वराच्या मंदिराकडे मंदिराकडे पाठ करून व पूर्वेकडे तोंड करून उभे होते पूर्वेकडे तोंड करून उभे होते ते पूर्व दिशेस सूर्याची उपासना करीत होते. म्हणजे कोण हो मोबाईलची रेंज शोधणारे कोणतं चीप चर्च आहे चर्च कडे पाठ रेंज शोधायला लागलेत आणि चालू आहे ते सगळीकडं आणि पाळकाला सांगावं लागतं जामर बसावं लागतं. अहो जामर नाही ना जाम करून घरी ठेवा काय गरज आहे ना मंदिरात यायचं. चीप चर्च होतं ना या लोकांमध्ये सगळं गाणं होतं सगळं मोबाईल सूर्याकडे तोंड करून थांबलेत रेंज नाही हो रेंज नाही आणि थांबलेत कुठं अंगणात कुठं आहेत ते अंगणातच आहे की नाही वाचा बरं. तेव्हा त्याने मला परमेश्वराच्या मंदिरातल्या अंगणात नेले. कुठं असतात हे लोक अंगणामध्ये आतमध्ये येत नाहीत. हॅलो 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 अरे भिकाऱ्या तुला कुठला कॉल आलेला आहे हॅलो हॅलो करत चाललेला आहे तू. मोदींनी कॉल केला तुला कोण कॉल केलाय तिथं आणि स्टाईल पण असे माग मारत जातात की चार लोकांनी बघावं याला कोण ह्याच्या खिशात दांबडा नाही पण रेंज शोधत नाही मला रेंज नाही मी बाहेर आलो तिथं. अरे तुझ्यामुळं चर्च गरीब झालं भिकारी झालं. धन्य ते लोक देवाच्या मंदिरामध्ये आल्यावर ते मोबाईल फेकून देतात. स्मरणा चर्च बना. तुमचं प्रेम मोबाईल नव्हे तुमचं प्रेम देवाचं वचन असलं पाहिजे. हे देवाचं वचन हे देवाचं वचन लक्षात ठेवा. सगळ्यात मोठा कॉल जर कोणता असेल तर परमेश्वराचं बोलावणं हा सगळ्यात मोठा कॉल आहे. येस आमेन. सगळ्यात मोठा कॉल मला देवानं बोलवलं म्हणून आम्ही बाकीचं सगळं बंद करायचं. अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो इथं तुम्ही काही क्षण घालवा काही क्षण बरं का. परवा एक कुटुंब ठाण्यावरून माझ्याकडे आलं होतं नवरा बायको दोन मुलं आणि मग तो बाप रडतच आला म्हटला की मी फार अट्टल पिणारा होतो परंतु जेव्हापासून तुमचे संदेश वगैरे यूट्यूबला ऐकले तेव्हापासून मी व्यसन सोडलं पण माझा मुलगा इतका व्यसनाधीन झाला तो कामावर सुद्धा दारू पिऊन जातो आणि मग कामावरती गेल्यावर त्याला बॉस पण हकलून देतो. मुलगा माझा खूप हुशार आहे बुद्धिमान आहे चांगलं शिक्षण त्याचं आहे पण दारू पिऊन येतो. मग मला मोठा प्रश्न पडला याला व्यसनातनं सोडवायचं तर कसं. मी ठरवलं नाही चला आता ठाण्यावरून आपण जाऊ शिलो चर्चला तिथं गेल्यावरती काहीतरी प्रभू करेल मोठ्या आशेनं आम्ही आलो सगळं बंद करून आलो सगळं आमचं कामकाज बंद करून तुमच्याकडे आलो. ते आले रडत होता त्याचा बाप आणि तो मुलगासुद्धा एकदम निर्ढावल्यासारखा माझ्यासमोर थांबला. मी त्याच्यासाठी प्रार्थना केली मग तो परिवार गेला. जाताना मी म्हटलं प्रभू याला तू बदलून टाक. त्याच्यानंतर घरी गेल्यावर एक 15 दिवसांनी मला त्याचा मेसेज आला काल परवा मला माझ्या स्टेटसवर पण ते आहे. तो म्हटलं जेव्हापासून आम्ही त्या चर्चमधनं घरी आलो आणि त्याच्यानंतर 3 दिवसांनी माझ्या मुलानं दारू प्यायचं बंद केली आणि आता 15 दिवस झालं त्याने दारूला हात लावून या हे ठिकाण साधं ठिकाण नाही आहे. हे कॉलिंग जे आहे ना ते सगळ्यात भारी कॉलिंग आहे. आणि इथं आल्यावर सूर्याला शोधू नका सूर्याच्या निर्मात्याला शोधा. निर्मात्याला शोधा प्रिया. काय मंडळीची अवस्था आज जर त्या ठिकाणामध्ये हे जे लोक आहेत ते मंदिराकडे पाठ करत आहे मंदिराकडे त्यांचं लक्ष नाहीये. ते व्हॉट्सअप ते फेसबुक काही नाही हो ते फेसबुक म्हणजे तुमच्या तोंडाला चापटी आहेत बुक झालंय तिथं शिक्का बसलेला आहेत आणि मग त्याच्यात टाकायचं. आधी तर अश्लीलपणा करून मोकळा व्हायचा आणि त्याच्यात पाठवायचं हा माझा मोबाईल हॅक झालेला आहे आणि तुम्हाला कुठल्या अश्लील गोष्टी आल्या त्या मी नाही पाठवल्या त्या दुसऱ्या को. अरे तूच आहे चोरट्या तू करून बसलाय ते आणि आता लपवायसाठी हॅक झाला ना आमका झाला आमचा नाही झाला तुझा झाला का हॅक बरं का. आता तुम्हाला पाप आवडतं बरं आता तुम्ही सूर्याकडे बघितल्यावर त्या मोबाईलकडे बघितल्यावर सैतान काय नाही याला देवाचं हा देवाचा भक्त आहे मंदिरात बसला याला चांगलं वचन पाठवा. तो कशाला वचन पाठवल येशूला तो डोंगरावरती घेऊन जातो म्हणतो असं लिहिलंय जर तुला भूक लागली तर धोंड्याला आज्ञा कर धोंड्यापासून तुला भाग करील. त्यानं त्याला दैहिकता शिकवली मोबाईल तुम्हाला आत्मिकता कशी शिकवेल. तो तुमचं आत्मिक जीवन उद्ध्वस्तच करणार आहे आणि त्याची सुरुवात कुठं करणार आहे मंदिरामध्ये. त्यानं सांगितलं मंदिरात चल भिंत फोड भिंती फोडल्यावर सांगितलं अंगणात बघ ना अंगणात काय चाललंय. म्हणून लक्षात ठेवा जेव्हा देवाच्या मंदिरात तुम्ही बसताना खाली मान घाला गुडघ्यात डोकं घाला अजून इकडून मोबाईल बघा आणि तिकडून मोबाईल बघा सगळीकडे फिरवला तरी देव तुम्हाला बघत असतो. कुठून पण फिरवा बरं का. काही लोक म्हणतात पाळकाला दिसून येईन असं आणि काय तरी एवढे डांबरे ते त्या बायबलमध्ये मोबाईल ठेवून बघत असतात
आणि त्यांना वाटतं आम्हाला कोणीच पाहत नाही. आहो लिहिलंय, अंगणात बघितलं मंदिरात बघणार नाही का? आणि मंदिरात बघितलं तर तुमच्या मंदिराचं गौरव आणि वैभवच निघून गेलो. काय स्मरणाचर्च आहे. मोबाईलची रेंज शोधत नाही, त्या सूर्याकडे ते पाहत नाहीत, सूर्याकडे पाहत नाहीत. कान देऊ नाही का? देवाला भेटण्यापेक्षा जगात कोणतंच मोठं काम नाहीये. आणि परमेश्वराची आराधना उपासना करणं याच्यापेक्षा दुसरं मोठं कोणतंच काम नाही. आणि त्याच्या पलीकडे जाऊन मी तुम्हाला सांगतो सगळ्यात भारी मेसेज कोणता आहे मोबाईलचा नाही, तर हा सगळ्यात भारी मेसेज आहे जो तुम्हाला जीवन देतो. तो मेसेज चेक करू नका, त्या मेसेजला चेक करू नका. त्या मेसेज मध्ये फक्त एकच देत, आता असतं आय लव्ह यू, दुसऱ्या वेळेस असतं आय हेट यू. आधी असतं आय मिस यू, नंतर येतं आय किक यू. आणि ते बघत बसतो आम्ही, नाही का? मग जानू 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 जानू. अरे जानू नाही बाबा, जॉनी जॉनी. यस पप्पा. स्मरणा चर्च तसं नाहीये. काय सुंदर चर्च आहे ते. त्याच्यातले लोक त्या डबड्याला महत्व देत नाही, ते स्वर्गाच्या घराला महत्व देतात. देवाच्या घरामध्ये हे डबडं नकोच आहे, डबडच नको आहे. आणि लक्षात ठेवा, हे डबडं चर्चला उद्ध्वस्त करत चाललेलं आहे, मंडळांना उद्ध्वस्त करत चाललेलं आहे. आणि याच्यामुळंच काय होतं माहिती का? त्या मंडळीमध्ये वर्शिप करणारे लोक वर्शिप संपल्यावर एकमेकाला मेसेज करतात, तू खूप छान दिसत होती, तू खूप छान दिसत होता, तुझा आवाज खूप छान येत होता. हे आवाज एक दिवशी बंद होणार का माहिती का? तुम्ही या गोष्टीला महत्व जास्त दिलं, देवाच्या सानिध्याला महत्व दिलं नाही. धन्य ते लोक. शास्त्र सांगतं माझा वल्लभ लाखामध्ये एक आहे. हालेलुया, आमेन. देवाच्या भवनामध्ये आल्यावर ते फक्त प्रभूचं कौतुक करतात, देवाचं गौरव करतात, त्याची महिमा करतात. म्हणून इथं स्मरणा चर्च आणि त्या चर्चमध्ये 18 वचनामध्ये काय म्हटलं वाचा, 17 वचनामध्ये, 16 वचनामध्ये हे मोबाईलची रेंज शोधतात. पुढे हा तो मला म्हणाला, तो मला म्हणाला, मानव पुत्रा तुला हे दिसते ना? काय दिसतं बघा, अमंगल त्यांनी सांगितलं मोबाईलची रेंज. अजून काय म्हटलं 17 वचनामध्ये? यहुदाचे घराणे अमंगल कृत्य करीत आहे. अमंगल, यहुदाचं घराणे. यहुदा म्हणजे देवाची स्तुती, बरं का? यहुदा म्हणजे देवाची स्तुती करणे. आणि देवाची स्तुती करणारे लोक काय अमंगल कृत्य करत आहे ते पहा, वाचा. हे थोडे झाले काय देश जुलमाच्या कृत्यानं भरून ते मला पुन्हा पुन्हा संतापितात. पहाते आपल्या नाकात दहाळी लावित नाहीत. काय लावता तो? दहाळी लावित आहेत. हा, काय करत आहेत नाकाला? दहाळी लावित आहेत. आता तेव्हा नव्हते नत, आता कानात पण डाळी, नाकात पण डाळी. नाही का पोरांच्या बघितलं तर तुम्ही, जे बायकांनी घालायचं ते पोरं घालायचं, आणि जे पोरांनी घालायचं ते बायका घालत आहेत, नाही का? आणि शास्त्र काय सांगतं, हे काय हो? अमंगल कृत्य. काय आहे ते? अमंगल कृत्य. आणि अमंगळाचं आम्ही मंगळ करून ठेवलं ना. त्याने कानामध्ये डहाळी घातली, नाकामध्ये डहाळी घातली. आज तुम्ही बघितलं ना तर त्या बैलाला जिथं बांधतात तिथं पोराला बांधायला लागले, नाही का? आरपार भेदून, नाही का? ते बैलाला बेसन घालतात आणि हे असे नाक टोचतात ना इकडून तिकडून. आणि काय सुंदर उपासना बरं का त्यांची. आणि येडे पण तिथे जाऊन उतरून आला अभिषेक. कोणता आला रे अभिषेक उतरून? त्यांनी नाक टोचलंय आणि तुम्ही तिथं गाता. त्यांनी धूर सोडलं आहे इकडून तिकडून, आणि त्यांना ओरिजिनल धूर सोडता येत नाही. मग हे धूर सोडतात इकडून तिकडून कसं? तर अभिषेक यायला पाहिजे. आणि तुम्हाला हे सांगू का, अश्लीलता कुठल्या लेवलपर्यंत पोचली? पबमध्ये जाताना सुद्धा हातावरती एक शिक्का मारून जावा लागतो. ते लोक व्यसन करतात ना, सगळ्याला प्रवेश नव्हतो. आणि आता वर्शिपला सुद्धा तुम्ही जर बघितलं ना तर तिथं शिक्का मारून, तिथं लोकांना बाटल्या बिअरच्या देतात, इथं लोकांना कोल्ड्रिंक्स दिलं जातं. काय केलं सैतानानं? कॉपी केली ना ती. आणि आमचे तरुण त्या गोष्टीला इतके वाहवत जातात, ते बायबलमधलं सत्य शोधत नाही. काय आहे, देवाला काय आवडतं. स्मरणा या ठिकाणचे चर्च तसं नव्हतं, ते आत्मिक चर्च आहे, आत्मिक चर्च आहे, स्पिरिच्युअल आहे.
पारख केली पाहिजे, कोणती गोष्ट देवाला पसंत आहे, कोणती गोष्ट उपासना म्हणजे नेमकी खरी काय आहे. हा कृत्रिमपणा तुमच्यामध्ये असता कामा नये. आम्ही देवाचे लोक आहोत आणि देवाच्या लोकांना आपल्या शरीराचं पावित्र्य राखावंच लागतं, राखावंच लागतं. कशा पद्धतीने तुम्ही उभं राहता या सगळ्या गोष्टी या चर्चमध्ये पाहिल्या जातात. जे आम्ही पाहतो की या सलमोनानं बांधलेल्या मंदिरामध्ये त्यांनी म्हटलं, त्यांनी नाकामध्ये आणि आंब्याची कशाची डाळी काय लिहिले, अच्छा ते आपल्या नाकात डहाळी लावित आहेत. ते आपल्या नाकात काय लावत आहे, डहाळी लावित आहेत. ते तर लावून या हो, लोखंड पितळ लावायचे, डहाळी तर लावा. ॲटलिस्ट तुम्ही देवाच्या वचनातलं तरी काय समजेल, झाड तर आले नाकात ना, नाही का डहाळी लावत होते. नाकामध्ये डहाळी लावणं ही गोष्ट अमंगल आहे. अजून एक गोष्ट मला सांगतो, जाऊ नका अशा उपासनेला. आमेन म्हणा. म्हणून जाणार तुम्ही, मला माहिती आहे तुम्ही प्युअर नगरचे आहेत. आम्हाला आवडतं ना ते, स्टाईल आवडते. चांगले केस ठेवायचे नाही, त्याला वाळा पिळा घालून घुंगरू घुंगरू करून इकडून चार वेण्या तिकडून चार वेण्या ते सगळं करून ज्या उपासना तिथे पावर आली, पावर पावर शमशनाच्या सातबाटा त्याची पावर आली त्याच्यामध्ये. वास्तव आहे आणि देवाला ते अमंगळ वाटतं. का माहिती माहिती का, लोकांनी तुम्हाला पाहू नये, ज्याची उपासना करतो त्यालाच लोकांनी पाहावा. जर सारं कॉन्सन्ट्रेशन तुमच्यावरती, आणि मी पाहतो होते ते असे ते आराधना करणारे लोक इतकं गंभीरपणे आराधना करतात, ते एकमेकाला बघून हसत असतात, त्यांना भावना नसतात, त्या ती शुद्धता पवित्रता नसते होती तर एकदम ओंगळ चित्र. जिथं देव बोलताना त्या ठिकाणामध्ये असं म्हटलं, मोशेला त्यांना सांगितलं, अरे लोकांना पर्वताच्या जवळ येऊ नको, येऊ देऊ नकोस, त्यांना लांब थांबायला सांग. का तर माझं आणि तुझं संभाषण चालू आहे आणि तुझ्या आणि माझ्या बोलण्यामध्ये जर त्यांनी मला डिस्टर्ब केलं तर तो अग्नी त्यांच्यावर येऊन ते भस्म होऊन जातील. इतकं देव बोलताना पिन ड्रॉप सायलेन्स असतं. मग इथं उपासना करताना एवढं कसं अमंगल जीवन असू शकतं? का देवाचं भय नाही का, पण स्मरणा चर्चमध्ये ते भय होतं. येस गॉड चर्च, बाहेरच्या लोकांसारखं तुमचं चर्च बनवू देऊ नका. yes. तुम्ही स्मरणा चर्च बना. yes. Yes. स्मरणा चर्च. आमच्या चर्च मध्ये स्टाईल नको आहे, फायर पाहिजे, आग पाहिजे. आणि आमच्या चर्चची ओळख आग असली पाहिजे प्रिया. yes. तुम्हाला माहिती का, त्या काळामध्ये ज्यावेळेस पवित्र आत्मा आला ना तर त्या शिष्यांची ओळख काय होती, अरे अशिक्षित आडाणी. पण हे आपल्या भाषेमध्ये देवाचं महत्कृत्य वर्णन करत आहे, आमच्यामध्ये स्टाईल नव्हे, आमच्यामध्ये देवाचा आत्मा आहे. देवाचा आत्मा ही आमची ओळख असली पाहिजे. त्याने नाक टोचलं असं त्या ठिकाणामध्ये सांगितलेलं आहे. का ना 17 वचन परत वाचा. तो मला म्हणाला, तो मला म्हणाला, मानव पुत्रा, मानव पुत्रा, तुला हे दिसते ना, दिसते ना, यहुदाचे घराणे येथे ही अमंग कृत्य करीत आहे. यहुदाचं घराणं येथे सुद्धा अमंगळ कृत्य करीत आहे. हे थोडे झाले काय, हे थोडे झाले काय, देश जुलमाच्या कृत्यांनी, देश जुलमाच्या कृत्यानं भरून ते मला पुन्हा पुन्हा संतापवितात. पा तो म्हणतो की या आता हे सगळं करत आहे, कशाने संताप आला, मोबाईलची रेंज संताप आणणारी गोष्ट, नाक टोचणं संतापणारी, संताप येतो का नाही. पण तुम्हाला आवडतं ना, तुम्ही म्हणता नाही वर्षिप आहे, वर्षिप आहे, वर्षिप आहे, आणि तुमची वर्षिप देवाला संताप आणते ना. तुमच्यामध्ये प्रेम प्रकरण चालू आहेत आणि तुम्हाला ते आवडतं, पण देव म्हणतो संताप येतो ना मला, मुला मुलींमध्ये आणि पूर्णपणे ते ऐच्छिक आहेत, आहिक आहे. आणि मुळामध्ये काय होतं माहिती का, सैतान तुम्हाला बरोबर, आता येशूला सुद्धा त्याने वचन आणून दिलं बरं का, म्हणून तो काय म्हटलं नाही, तुला भूक लागली तर धोंड्याला आज्ञा कर, मग धोंड्यापासून भाकरी होईल, त्याने वचन घेऊन आला. आता तुम्हाला पण प्रेम प्रकरण करताना वचनच घेऊन येणार ना सैतान. सलमोनानं 1000 केल्या, आता तर माझ्या 2-3 झाले. एवढे हुशार काय अंकगणित तुमचं पाठ आणि काय पक्क. सलमोनानं 1000 केले, आत्ताशी पाळक साहेब माझ्या 2-3 आहेत. आणि देवानं सलमोनाकडनं मंदिर बांधून, आणि
प्रौढी काय, सलमोनाकडनं मंदिर बांधलं, आमच्यासारख्या दोन तीन करणाऱ्या लोकांकडनं मंदिर देव बांधलं, तीन बायका, चार बायका, पाच बायका. अरे देव म्हणतो हे अमंगळ कृत्य आहे, अमंगळ कृत्य आहे, व्यभिचारी मती आहे, अशुद्ध जीवन आहे. तुम्हाला तुमचा पती, तुम्हाला तुमची पत्नी आहे, त्या पती पत्नीला एकमेकांना विश्वासू राहावं याच्यामध्ये देवाचा संतोष आहे. विश्वासू राहा ना. कोणत्या गोष्टीमध्ये अडकले चर्च आज, कसली अशुद्ध अमंगळ गोष्ट ज्या गोष्टीमुळे परमेश्वर आणि संतोष त्याला होत आहे. अहो ही गोष्ट मी बोलतो मोगम नाही बोलतो. एक बहीण माझ्यासमोर खूप रडत होती, तिचा नवरा पाळक आहे आणि तो पाळक चर्चमधल्या एका मुलीच्या प्रेमात पडला आणि तो म्हणतो की यातनं मला सुटका होऊ शकत नाही, हे माझ्याकडनं घडणारच आहे. त्याला पत्नी आहे ना, ठीक आहे, त्याच्याकडे पत्नी नसती तर कदाचित एक्सक्यूज झालं असतं ना, प्रभूनं ते समजलं असतं अशक्त पण त्याचं. पण व्यभिचार जो इतका भिनलेला आहे ना की त्याला बरं वाईट काही कळत नाही आणि मग तो म्हणतो की जर तुला पटत नसेल तर तुम्हाला सोड. पत्नीला तो म्हणतो, त्याची पत्नी रडती, ती म्हणते कसं काय पाळक साहेब काय करू, कशा पद्धतीने माझ्या पतीला समजावून सांगू, काय केलं पाहिजे. आणि तो निर्भीडपणे ती गोष्ट म्हणतो, मला हे त्याच्याशिवाय जमत नाही, हे पाप माझ्या हातून घडणार आणि ते घडत आहे आणि तो सेवा करत आहे. दोष देतो मंडळीला त्या. बरं, प्रश्न असा आहे, हा जर व्यभिचाराचा आत्मा त्या मंडळीमध्ये असेल तर मंडळी किती व्यभिचार करेल. तो व्यभिचार काम करणार ना तिथं, तो व्यभिचार काम करत आहे तिथं. आणि धन्य ती मंडळी ज्या मंडळीमधले लोक व्यभिचारापासून अलिप्त राहतात. हालेलुया. अलिप्त राहा, अलिप्त राहा. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, नेहमी पाळक आणि पाळकाच्या पत्नीला तुम्ही आदर द्या आणि त्यांना एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करा. हे गोष्ट सांगू का तुम्हाला, त्यांनी पापामध्ये अडकू नये. कोणता हा परिपूर्ण सेवक असत नसतो, त्याला सुद्धा येशूला डोंगरावरती नेऊन त्याला देहाची लालसा दाखवली. येशूला सुद्धा येते का तुमच्या लक्षात, येशूला सुद्धा ती लालसा दाखवली आणि येशू त्या लालसेमध्ये नाही अडकला. तो म्हटलं मनुष्य केवळ भाकरी नव्हे तर देवाच्या मुखातनं निघणाऱ्या प्रत्येक वचनानं जगेल. म्हणजे तुम्हाला तुमच्या सेवकाला एक स्मरण चर्च काय माहिती का, सेवकाला देवानं वचन सांगण्यासाठी मुभा दिली पाहिजे. त्या पद्धतीने त्यांना सपोर्ट केला पाहिजे. स्मरण चर्च ते आहे. येशू जसं वचन काढून देते ना, तर त्या ठिकाणामध्ये तुमच्या सेवकाला या तो मंडळीच्या त्या दूताला हे पत्र लिही. काय पत्र लिही, हे सेवका संबंधानं सांगितलं गेलं. आराधना करत असताना, मिनिस्ट्री करत असताना तुम्ही तुमच्या दोघा पती पत्नीचा सन्मान केला पाहिजे. कशासाठी, पाळकाला बऱ्याच लोकांना सवय असते. मला माहिती आहे काही लोक पाळकाला चढवायला ना, तुमची बायको तुम्हाला शोभत नाही, तुम्ही जास्त हँडसम आहे. कधी कधी त्या बाईला बायकोला बोलतात, सिस्टर तुम्ही खूप स्मार्ट आहे, तुम्हाला वाटत नाही याच्यापेक्षा चांगला पती तुम्हाला. काय दाखवता काय तुम्ही, जे देवानं दिलं ते उत्तम आहे. येस आमेन. ते बेस्ट आहे आणि त्याच्याशिवाय दुसरं बेस्ट नव्हतं म्हणून देवाने त्यांना दिलेलं आहे. हालेलुया. ही धारणा मंडळीमध्ये असली पाहिजे, ते स्मरण चर्च आहे. बरं, मुळामध्ये मी तुम्हाला काय सांगतो माहिती का, तुम्हाला चर्चमध्ये आल्यावर फक्त देवाविषयी बोला ना, पाळकाची फॅमिली, पाळकाचं घर, त्याची बायको, त्याची आई, त्याची बहीण, त्याचं अमकं, एवढी उठाठेवानी, एवढं धुणं धुवायला धुवायला तुम्ही काय परीट का धुवी हो, तुम्ही सगळ्याचं धुणं धुत बसता चर्चमध्ये येऊन, त्याचं असं झालं, त्याचं तसं झालं. आणि वाळत घालायला दुसऱ्याच्या घरात, पाळकाचं धुणं धुवायचं आणि दुसऱ्याच्या घरात वाळत घालायचं, हे आमच्या पाळकाचं धुणं. स्मरणा चर्च तसं नाही. स्मरणा चर्च ते एकमेकाची उनी दुनी काढत नाही, ते प्रभूचं गौरव करणारं चर्च आहे. प्रभूचं गौरव करणारं चर्च आहे. आता तो म्हणतो की हे गरीब चर्च आहे. आता हे गरीब चर्च पण धनवान चर्च आहे बरं का. शेवटचा टप्पा आहे जो याच्यामधला आणि ते मंडळीचं क्लायमॅक्स आहे. स्मरणा चर्च तो की या लोकांमध्ये हे मोबाईल बहादूर नाही आहेत,
या लोकात नाक टोचणारे लोक नाही आहेत, ते तरुण नाक टोचलेले नाही आहेत. त्यानंतर त्या ठिकाणचे तरुण आणि तरुणी यांच्यामध्ये व्यभिचाराचा आत्मा काम करत नाही. स्मरणा चर्चमध्ये ते व्यभिचाराचा आत्मा काम करत नाही. हे चर्च एकदम पवित्र चर्च आहे, पण या चर्चचं वैशिष्ट्य काय? लोक त्यांना म्हणतात गरीब आहे, काहीच नाही यांच्यामध्ये, काहीच नाही, यांच्या मुलांना काम नाही, मुलींना काम नाही, यांच्याकडे पैसा नाही, यांच्याकडे जमीन नाही, यांच्याकडे आणि चांगली बिल्डिंग नाही, यांच्याकडे चांगले वाद्य नाही, यांच्याकडे चांगली साऊंड सिस्टम नाही, सगळं वाईट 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 वाईट, गरीब गरीब. आणि देव धनवान काय बघताना म्हणतो, अरे हे चर्च आहे, यातले तरुण सगळ्यात भारी, यांना नोकरी नाही पण यांच्या नाकात पण नाही. हो, नोकरी नाही याच्यामध्ये वाईट वाटून घेऊ नका, नाकात नाही याच्याबरोबर ताळ्या वाजवा स्वतःला, नाही का? आमच्या नाकात नाही, प्रभू आमचं नाक बघतो, तुमचा खिसा नाही बघत किती पैसा नाही, काय बघतो? तुम्हाला किती मोठी नोकरी ते बघ, अहो एवढी मोठी नोकरी नाक टोचलंय आणि तो म्हणतो हे अमंगळ आहे. येते का लक्षात तुमच्या? किती मोठी नोकरी आहे हे तुमचं प्रतिफळ नाही, तुमचं नाक टोचलं नाही हे तुम्हाला प्रतिफळ आहे. तुमच्या मुलींच्या अंगावर हायफाय ड्रेस नाहीत म्हणून तुम्ही गरीब नाहीये. तुमच्या मुलींनी अंगभर कपडे घालून देवाची उपासना करते, केस झाकत आहे, देवाची उपासना करते. देव म्हणतो हे धनवान लोक आहेत, हे धनवान लोक आहेत, श्रीमंत मंडळी आहे, हे स्मरणा चर्च आहे, स्मरणा चर्च आहे. हे तरुण आपले डोळे उघडे ठेवून सूर्याची उपासना करत नाही, मोबाईलची उपासना करत नाही, तर निर्मात्याची उपासनेमध्ये तल्लीन झालेले. त्यांचं सारं लक्ष यहोवा देवाकडं, त्यांचं सारं लक्ष पित्याच्या उजवीकडे बसलेल्या देवाच्या पुत्राकडं. आणि तो म्हणतो हे चर्च धनवान चर्च आहे. हालेलुया, धनवान चर्च म्हणा प्रियानो. स्मरणा या ठिकाणच्या मंडळीचं प्रभूनं कौतुक केलेलं आहे. आता प्रश्न तुमच्या मंडळीचा आहे, पण मंडळी धनवान कशी काय बनती? गरीब आहे पण धनवान, हे देवाचं शिक्षणच वेगळं आहे. गरीब आहे पण धनवान आहे. तू श्रीमंत आहे, तुझ्या अंगावरती वस्त्र आहे तुला वाटतं, पण तो उघडा बघडा आहे. ते पुढच्या मंडळीमध्ये आम्ही पाहणार, पण इथं म्हटलेले ती मंडळी गरीब आहे पण ती मंडळी धनवान आहे. काय या मंडळीचं वैशिष्ट्य? त्याच्यासाठी एक वचन वाचा म्हणजे तुम्हाला समजेल. दुसरे करंथीकराचं पत्र 8:1-4, दुसरे करंथीकराचं पत्र 8:1-4. हा, बंधूंनो, मासेदुनियातील मंडळावर झालेल्या देवाच्या कृपेविषयी आम्ही तुम्हास कळवितो ती अशी की संकटाच्या बिकट परीक्षेत त्यांचा अत्यंतिक आनंद व त्यांचे कमालीचे दारिद्र्य यामध्ये त्यांचं औदार्य संपन्नता विपुल झाली. कारण त्यांनी आपल्या शक्तीप्रमाणे शक्तीपलीकडेही आपण होऊन दान दिले. अशी मी साक्ष देतो त्यांनी आम्हाजवळ आग्रहपूर्वक मागितले की पवित्र जनांची सेवा करण्यात आम्हाला सहकार्य करू देण्यात कृपा व्हावी. आम्हास आशा होती त्याप्रमाणे केवळ नव्हे तर त्यांनी प्रथम आपल्या स्वतःस प्रभूला दिलं आणि देवाच्या इच्छेने आपणास आम्हालाही दिले. आम्हाला पण अथवा जसं स्मरणा या ठिकाणचं चर्च गरीब चर्च आहे, तसं मासोदनिया या ठिकाणचं चर्च. आता मुळामध्ये आम्हाला गरीब आणि देव धनवान कसं म्हणतो हे समजून घेणं गरजेचं आहे. तुम्ही मोगम नाही म्हणू शकत नाही ते चर्च गरीब होतं. त्याला बायबलचा बेस लागतो ना, बायबलचा बेस आहे. गरीब चर्च त्या चर्चला देव धनवान कसं म्हणतो? मग त्याचा बेस कुठे? त्याचा बेस तुम्हाला मासोदनिया या ठिकाणच्या चर्चला तो बेस दिसतो. ते चर्च गरीब होतं आणि किती गरीब होतं माहिती आहे का? कमालीचं दरिद्री चर्च. दरिद्री म्हणजे त्यांना देण्याची ताकदच नाही. आता बघा, जेव्हा लोक गरीब चर्चमध्ये येतात ना, त्यास लोकांना धनवान होण्याचा मार्ग देव त्यांना कसं धनवान बनवतो, तो धनवान होण्याचा मार्ग जी स्मरणा या ठिकाणच्या मंडळी संबंधानं सांगितलं आणि ते मासोदनीच्या मंडळीमध्ये ते होतं. आणि आता ते या पृथ्वी तलावरती असं एक चर्च देवाला पाहिजे की जे गरीब आहे पण धनवान आहे. येस, ऐका बरं का, जे गरीब आहे पण धनवान आहे. आता काय होतं माहिती का? गरीब ही एक मानसिकता असते,
गरीब ही मानसिकता असते. गरीबी तुम्हाला समजतं का ती मानसिकता आहे? कसली मानसिकता माहिती का? शिष्यांकडं 200 रुपये होते आणि मुलाकडं 5 भाकरी आणि 2 मासे होते. बरोबर, 5 भाकरी आत्ता जरी तुम्ही हॉटेलमध्ये गेला तर 200 रुपयात 5 भाकरीपेक्षा जास्त जेवण मिळणार आहे. तेव्हा तर स्वस्तही होती हो, असं म्हणतात. मला मला आठवतं, आता मी काय एवढा आदाम बाबा आदम के जमानेचा नाही आहे, पण मी स्वतः बघितलेलं आहे. रॉकेल मी 22 पैसे लिटरने आणलं. किती पैसे लिटरने? 22 पैसे. मटन मी 2 रुपये किलोने आणलं. आणलं जे तुम्ही खाता ते 2 रुपयाने आणलं. तांदूळ 2 रुपये किलो होता, चांगला तांदूळ. आता ह्या सगळ्या कल्पनेतल्या गोष्टी वाटतात. हे तुम्हाला का सांगायला लागलो, ही गोष्ट 21-25 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यास पेट्रोल 7 रुपये लिटर होतं. मारुती व्हॅन, मारुती जी 800 आली, त्या मारुती 800ची किंमत 45,000 त्यावेळेस होती. 45,000 मिळत होती ती मारुती 800. ती फक्त एकाच पाळकाकडं होती पुण्यामध्ये, तिमत्ती पाळक. त्या पाळकाकडं ती होती, आम्ही म्हणलं सगळ्यात श्रीमंत पाळक. इथं 2-व्हीलरमध्ये पेट्रोल ओतता येत नाही, तर मारुतीमधलं कुठं ओतणार नाही का? त्यावेळेस पाळकांची तर परिस्थिती तशी नव्हती. आता विचार कर, हे त्यावेळेस होतं. ही जी गोष्ट बायबलमध्ये सांगतो ती 2024 वर्षापूर्वीची गोष्ट आहे की शिष्यांकडे 200 रुपये होते. मानसिकता मी तुम्हाला सांगत आहे. त्या पोरानं जरा गप्प केलं तर बरं होईल. मानसिकता तुमची गरीब असते. येशू शिष्यांना म्हटला तुम्ही यांना भाकरी द्या. ते म्हटले आमच्याकडच्या 200 रुपयाच्या भाकरी यांना कसं काय पुरणार आहे? मासोदिन्याची मंडळी तशी नाही बरं का? मासोदिन्याची मंडळी आणि डोंगरावरती असणारा एक छोटा मुलगा आणि स्मरणा चर्च, या दोघांमध्ये, या तिघांमध्ये जे कॉम्बिनेशन किंवा तिघांमधलं साम्य आणि गॉड चर्च मधलं साम्य कसं असावे तुम्ही तुम्हाला सांगत आहे. मी बाकीच्या मंडळांसाठी नाही, मला या चर्चने बोलवलं ना, यांना सांगून जाणार आणि गॉड चर्चला धनवान करून जाणार. तुम्हाला श्रीमंत, देव तुम्हाला श्रीमंत बनवणार 100%. आता तुमच्याकडं गाड्या कमी आहेत, 10 वर्षाने तुमच्या मंडळीत 4-व्हीलर सगळ्यांकडे असणार आहे, जास्त असणार आहे, असणार आहे. माझ्या चर्चवरून सांगतो की आता मला पार्किंगची प्रॉब्लेम आहे, आम्हाला पार्किंगसाठी जागा नाही, सगळ्यांकडे 4-व्हीलर आहे. जे उठतं ते 4-व्हीलर 2-व्हीलर तर एवढ्या झाल्या की बस नको नको झालं. आता 4-व्हीलर वाढायला लागल्यात का माहिती का? माझं चर्च पण मी तुम्हाला सांगितलं गरीब चर्च होतं पण धनवान. स्मरणा चर्च गरीब चर्च आहे पण देव म्हटलं धनवान आहे. मग कसं काय धनवान आहे? मेंटॅलिटी बदलली पाहिजे हो. बऱ्याच वेळा चर्चमध्ये आल्यावर आम्ही काय म्हणतो माहिती का? आम्ही गरीब आहे हो, आमच्याकडं काय नाही पाळक साहेब. मासोदिन्याचं चर्च गरीब होतं आणि ते त्या सेवकांना रिक्वेस्ट करायला लागलं आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या. म्हणजे पैसे नाहीत घरात, तुम्हाला खायला काय नाही आहे. कमालीचं दारिद्र्य, कमालीचं दारिद्र्य तुम्हाला समजतं का? उसणं आणून घर चालवणं याला कमालीचं दारिद्र्य म्हटलेलं आहे. आता पूर्वी ते करत होते लोक, आता नाही तुमच्याकडे आणि तुम्हाला कोण उभं पण करत नाही. ते म्हणायचे वाटीभर तांदूळ द्या, कमालीचं दारिद्र्य. जे जुने लोक आहेत त्यांना माहिती असेल, शेजारी जायचं वाटीभर तांदूळ द्या, उसणे द्या. आणि मग ते लोक दिल्यावर माप देताना बघा बरं का आम्ही एवढं दिलंय असंच परत करा म्हणायचे त्यावेळेचे लोक. एवढं दिलंय बरोबर का नाही त्यांना माहिती आहे. मी काय जुन्या आणि नव्यांमधलं कॉम्बिनेशन आहे. ते म्हणायचे की नाही असं दिलं असंच तुम्ही परत करायचं आणि ते ज्याच्याकडे जास्त आहे ते उष्ण द्यायचं. मग विचार करा तुमच्या घरातच खायला काय नाही, कमालीचं दारिद्र्य, तुम्हीच दुसऱ्याकडनं उष्ण आणता आणि याच्यामध्ये तुमची औदार्य संपन्नता. औदार्य संपन्नता म्हणजे कळतं का? देण्याची वृत्ती. म्हणजे तुम्ही दुसऱ्याकडनं मागून आणता पण सेवकाला तुम्ही काय सांगता माहिती का? मला सेवेमध्ये सहभागी करून घ्या. म्हणजे काय माहिती का? तुमच्याकडे खायला काय नाही पण बाळक साहेब आम्हाला सेवेमध्ये, म्हणजे काहीतरी आम्हाला हातभार लावायचा चर्चला, आर्थिक मदत तुम्हाला करायची चर्चला, आर्थिक हातभार तुम्हाला लावायचा. तुमच्याकडे नाही आहे. माझ्याकडे एक परिवार असा होता, चांगल्या ठिकाणात कामाला होता आणि त्यांना जिथं कामाला होते त्या ठिकाणामध्ये माझ्या माहितीप्रमाणे
45,000 तर पगार त्यावेळेस असावा, पण कर्ज केल्या कारणानं तो पगार 227 कधी 165 रुपयाचा पगार यायचा, पण मोठा पगार होता, खूप कर्ज झालं होतं त्यांना. त्याने वचन शिकले, ऐकले त्यांनी, आणि दर महिन्याला ते कर्ज काढून घर चालवायचे. आणि किती वर्ष चालवलं त्याला मोजदात नाही, त्याने खूप वर्ष चालवलं, पण त्यांना कळलं हे वचन सगळं समजावून सांगितलं त्यांना ते कळलं. मग त्यांचा पगार असायचा 225-165 रुपये महिन्याला, म्हणजे कापून हातामध्ये आलेला. मग सावकाराकडे जाऊन ते कर्ज काढत होते, पण दशांशासाठी सुद्धा कर्ज काढायचे. ते काय म्हटले माहिती का, आम्ही आमचं घर चालवण्यासाठी कर्ज काढतो, आता पालकाचं उत्पन्न तर दशांश आहे, मग पालकाचं घर कसं चालणार आहे? जर आमचं घर चालवण्यासाठी आम्ही कर्ज काढतो तर दशांशासाठी सुद्धा मी आणायचं. ब्रदर तुम्हाला पगार, त्यांनी लिस्ट ठेवायची माझ्यासम, हो पगार तुम्हाला तरी एवढा कमी आहे, कसं काय, हो घर चालवायला कर्ज काढतो, दशांशासाठी सुद्धा कर्ज काढलं. परिणाम काय झाला माहिती का, आज त्यांची लेकरं मोठ्या हुद्द्यावरती आहेत. yes, कमालीचं दारिद्र्य, पण औदार्य संपन्नता विपुल असली पाहिजे. yes. गरिबी हा तुमच्या जीवनामधलं आणि एक तुमचं भांडवल बनलं पाहिजे. तुमची गरिबी हे तुमचं भांडवल आहे, धनवान होण्याचा तो मार्ग आहे. आणि मासोदनीयाचं चर्च आणि स्मरणा चर्च हे दोन्ही चर्च तसेच आहेत. आणि मी आता असं म्हणेल, या दोन्ही चर्चमध्ये तिसरं नाव गॉड चर्च असेल. आमेन. हे तुमचं चर्च असलं पाहिजे. कसं माहिती का, तुमच्याकडे जे उत्पन्न आहे, तुम्ही एक गोष्ट ध्यानात ठेवा, मंडळीला देव पाहताना देव समृद्ध ते कर करण्यासाठी त्या मंडळीची मनोवृत्ती पाहत असतो. हे चर्च हे प्रगतीकरणातलं जे शिक्षण आहे ना मंडळांमधलं, जे कमी पण काढावं याच्यासाठी दिलेलं आहे. पहिली मंडळी ज्याच्यामध्ये आम्ही पाहिलं, त्यांच्याकडे सगळं चांगलं आहे पण त्यांच्याकडे प्रीती नाही. आता दुसऱ्या मंडळीत प्रीती आहे आणि बाकीच्या गोष्टी पण आहेत, पण ही टॉपची मंडळी आहे, सुपीरियर, एक गौरवी मंडळी, ज्या मंडळीला प्रभू शब्बास्कीची थाप देतो, ज्या मंडळी संबंधानं म्हटलेलं आहे. मला वाटतं त्याच्या प्रगटीकरणाचं पुस्तक आणि त्याचं 10 वचन वाचता का, 2 अध्याय 10 वचन, तुला जे काही सोसावे लागणार आहे त्याचे भय धरू नको, पहा तुमची परीक्षा व्हावी की कित्येकास तुरुंगात टाकणार आहे, आणि तुमचे 10 दिवस हाल अपेष्टात जातील, मरेपर्यंत तू विश्वासू राहा, मरेपर्यंत विश्वासू राहा, म्हणजे मी तुला जीवनाचा मुकुट देईन. आता या चर्च समृद्धी काय माहिती का, जर चर्च गरीब असून सेवेमध्ये सहभागी होणारा चर्च असेल तर बायबल काय सांगतं माहिती का, काय दिलं मी तुला, जीवनाचा मुकुट देईन. म्हणजे गरीब चर्च ज्यावेळेस मानसिक दृष्टिकोनातनं धनवान होतं, त्यास बायबल सांगतं त्या चर्चला देव जीवनाचा मुकुट देणार. येस, हालेलुया, जीवनाचा मुकुट. देवाचे प्रिय लोको, इथं थांबूया, पण जाता जाता मी तुम्हाला सांगेल, अनेक मंडळ या नगरमध्ये असतील, पण तुमचं चर्च जीवनाचा मुकुट मिळणार, स्मरणा चर्च सारखं चर्च असावं का, कारण प्रभूनं हे शिक्षण तुम्हाला यासाठी दिलं की तुम्ही विश्वासामध्ये खंबीर व्हावं आणि जगाला दाखवून द्यावं आमचं चर्च गरीब नव्हे, आमचं चर्च सगळ्यात श्रीमंत चर्च आहे. का, कारण देवानं आम्हाला मानसिकता गरीब दिली नाही, आम्हाला मानसिकता मोठी दिली, औदार्य संपन्नता मोठी झाली, आणि त्याचा परिणाम देव त्या मंडळीच्या पाठीवरती थाप मारतो. देवाचे प्रिय लोको, इथं थांबतो, पण जाता जाता तुम्हाला सांगतो, तुमच्या चर्च विषयी देवाने विचार केला तर पाठीवरती सेवकाच्या तुमच्या थाप मारली पाहिजे. सेवकाचा पास्टर संदीप साठे देवाने म्हटलं पाहिजे, घड मंडळी घडवली तर तू घडवली का, ही मंडळी गरिबीतनं तू धनवान याच्यामध्ये तू आणली, त्याच्यासाठी तुमचं चर्च असू द्या, त्याच्यासाठी तुमचं चर्च असू द्या. देवाचे प्रिय लोको, पुन्हा मी तुम्हाला सांगतो, चर्च बनायचं तर स्मरणा चर्च बनवा, बाकीच्या चर्च सारखं बनू नका. जशी मासोदन्याची मंडळी स्मरणा मंडळी, तसं तुमचं चर्च असू द्या. आपले डोळे आपण बंद करूया, आपल्या मान आपण झुकूया, आपली मस्तक आपण लावूया.